नमस्कार सगळ्यांना. गोमंतक मध्ये आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा स्वागत करते. मी आता लाईव्ह का आलेली आहे तर याचं कारण म्हणजे मी एक महत्त्वाची बातमी तुम्हा सगळ्यांना देणार आहे. मागच्या आठवड्यात आपण पाहिलं की गोवा आणि कर्नाटक बाँड्रीवरती जो दूधसागर धबधबा आहे त्याच्या भेटीसाठी असंख्य लोक म्हणजे जवळपास 4 ते 5 हजार लोक त्या पर्यटनासाठी आले होते, त्या टूरसाठी आले होते. मात्र पोलिसांनी त्यांना तिथं अडवलं आणि त्यानंतर जो काही पर्यटकांमध्ये किंवा ट्रेकर्समध्ये संताप आपल्याला पाहायला मिळाला तो काही वेगळा होता. याच पार्श्वभूमीवर आपण याच्या आधीचा आढावा घेतला तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की अनेक वर्ष जवळपास 10 ते 12 वर्षामध्ये आपण जेव्हा म्हणतो की सोशल मीडियाचा जेव्हा उगम झाला त्यानंतर दूधसागर धबधबा जो आहे तो सगळ्यांना माहीत झाला आणि त्याच्याबद्दलची चर्चा सगळीकडे होऊ लागली. मग जे कोणी ट्रेकर्स असतात किंवा जे कोणी पर्यटक असतात त्यांची इच्छा असते जेव्हा वर्षा पर्यटन सुरू होतं किंवा जेव्हा पावसाळा येतो तेव्हा दूधसागरला जाऊन एकदा का असेना आपण भेट देऊया अशी प्रत्येक ट्रेकर्सची किंवा त्या पर्यटकाची इच्छा असते आणि त्यासाठी तो धावाधाव करत असतो. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं तर अशाच पद्धतीनं धावाधाव झाली. पण जूनच्या पहिल्या महिन्यात आपण पहिल्या 15 दिवसामध्ये किंवा त्यानंतरच्या 15 दिवसामध्ये पाहिलं तर एकूण जवळपास 40 ते 45 मृतांचा आकडा होता. म्हणजे जे कोणी तलावामध्ये असतील किंवा धबधब्याच्या ठिकाणी असेल किंवा जसा पावसाळा सुरू झाला तेव्हापासून या घटना वाढायला सुरुवात झाली. जवळपास 40-45 लोकांची ही संख्या होती जी वेगवेगळ्या ठिकाणी बुडून मृत पावलेली होती. तर एकूणच गोवा गव्हर्नमेंटनी याच्यावरती एक स्टँड घेतला की आपण जे काही धबधबे आहेत जे वन विभागाच्या अखत्यारीत येतात आणि तसंच आपल्याकडे जे येतात तर त्याच्यावरती आपण निर्बंध घालूया. म्हणून त्यासाठी एक बैठक झाली. त्या बैठकीत हा निर्णय झाला की गोव्यातले सगळे जे धबधबे आहेत ते पूर्णपणे आपण बंद करूया. कारण अशा पद्धतीचे जे अनुसूचित घटना घडतात तर त्याला कुठेतरी आपण आळा घालू शकू. आजची जी अपडेट आहे ती अशी आहे की आजपासून दूधसागर धबधबा हा पर्यटकांसाठी आणि ट्रेकर्ससाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. तिथं कुणीही जाऊ शकत नाही. फक्त एकच पर्याय आहे की दूधसागरचा जो बेस कॅम्प आहे जिथे बेस आहे जे पाणी पूर्ण प्रवाहित होऊन खाली येतं त्याच ठिकाणी एका साईडनी आपल्याला जाता येऊ शकतं, तेही वन विभाग आणि रेल्वे पोलिसांच्या सहकार्यानं. तसंच तिकीट बुक करून आजची जी काही आदेश जे दिलेले आहेत ते म्हणजे दक्षिण गोव्याचे जे जिल्हाधिकारी आहेत ते आपत्ती विभागाचे सुद्धा प्रमुख आहेत आणि त्यांनी अश्विन चंद्र प्रभू आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे की आज त्यांनी एक आदेश दिला. त्या आदेशामध्ये जवळपास एक 8-9 मुद्दे आहेत आणि ते मुद्दे घेऊन तुम्ही दूधसागरवर जर जाणार असाल तर त्या मुद्दे आधी तुम्ही पहिल्यांदा पाहिले पाहिजेत. नेमके काय काय आहेत ते आपण पाहूयात. दूधसागर म्हटलं की वर्षा पर्यटनामध्ये आपण म्हणतो दूधसागर म्हटलं की एक इच्छा असते प्रत्येकाला की तो धबधबा किंवा जसं आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची चर्चा पाहतो त्या चर्चेनंतर आपण किंवा त्याचे व्हिज्युअल आपण पाहिलेले आहेत तर सुंदर असा धबधबा जो आहे त्याचं रौद्र रूप त्याचा प्रपात जो आहे तो पावसाळ्यात बघण्यासाठी बरेच जण आसुसलेले असतात. पण यंदा मात्र या सगळ्या गोष्टींवरती विरजन झालेलं आहे. पर्यटकांच्या या सगळ्या गोष्टींवरती विरजन झालेलं आहे. एकूण काय काय गोष्टी आहेत आणि कशा पद्धतीनं आता रेल्वे पोलीस असेल किंवा गोवा गव्हर्नमेंट असेल तर ते कशा पद्धतीनं सज्ज झालेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. काय काय आदेश जारी करण्यात आलेले आहेत. एकूण आपण पाहिलं तर दूधसागरला जाण्यासाठी आपण कॅसल रॉक पासून सुद्धा जाऊ शकतो आणि खाली मोलेम किंवा करंजालेम जी गावं आहेत तिथून सुद्धा वरती येऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपण दूधसागरपर्यंत पोहोचू शकतो. सध्या तिकडं वेगवेगळे रेलिंग किंवा फरशी असं प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी ठेवून आता तो चांगला बनवण्यात आला. पूर्वी आपण पाहिलं तर तिथं जाण्यासाठी फार स्ट्रगल करावं लागायचं. जवळपास कॅसल रॉक पासून दूधसागरपर्यंत जायला 10 किलोमीटरचं अंतर आहे आणि ते रेल्वे ट्रॅकनी बरेच जण कव्हर करतात. जे ट्रेकर्स आहेत ज्यांना माहीत आहे कसं जाणं वगैरे तर ते रेल्वे ट्रॅक करत जातात. काही वेळा असं होतं की अनुसूचित घटना घडतात तर त्यासाठी रेल्वे पोलिसांनी ज्या काही कॅसल रॉक पासून दूधसागरपर्यंत किंवा खाली जी रेल्वे जाते पूर्णपणे तर तिथं रेल्वे थांबू नये अशा पद्धतीच्या सुद्धा सूचना केल्या होत्या. पण लोकांना तो धबधबा पूर्णपणे पाहता यावा आणि तो नजरेतून जावा रेल्वेमध्ये बसणाऱ्या लोकांसाठी म्हणून त्या ठिकाणी बरोबर जो आपण दूधसागरचा ती पूर्ण रेल्वेची पटरी बघतो किंवा तो पूर्ण एरिया बघतो जिथून दूधसागर दिसायला सुरुवात होते तिथपासून दूधसागर दिसायचं संपेपर्यंत म्हणजे नजरेआड होण्यापर्यंत रेल्वेचा जो स्पीड असतो तो कमी असतो आणि त्या स्पीडमध्ये बरेच जण पर्यटक आहेत ज्यांना माहीत आहे
ते पर्यटक उतरण्याचा प्रयत्न करतात. तर अशा वेळी दुर्घटना घडू शकते आणि अशा घडलेल्या घटना सुद्धा आहेत. म्हणून रेल्वे पोलिसांनी कॅसल रॉकच्या ठिकाणीच काही जे मृत झालेले आहेत किंवा ज्यांचे अपघात झालेले आहेत, जे अपघातून मरण पावलेले आहेत, तर अशांची पूर्ण लिस्ट तिथं लावलेली आहे. पण अलीकडच्या काळात ती लिस्ट एवढ्या प्रमाणात पाहायला मिळत नाही. आता 16 जुलैचं म्हणजे मागच्या आठवड्यातलं मी तुम्हाला एक बातमी सांगते की जवळपास 3 ते 4 हजार लोक दूधसागरच्या दिशेनं जात होते आणि रेल्वे पोलिसांनी त्यांना थांबवलं, अडवलं. त्यामुळे एकाच ठिकाणी त्या पर्यटकांचा म्हणजे पूर्ण गर्दी झाली आणि तेव्हा जर रेल्वे तिथून पास झाली असती तर अशा वेळी दुर्घटना सुद्धा घडू शकली असती, अशी काही परिस्थिती होती. आणि या वेळेला पर्यटक किंवा ट्रेकर्स असतील त्यांच्यामध्ये आणि रेल्वे पोलिसांच्या मध्ये थोडी बाचाबाची झाली आणि यातून त्या पर्यटकांना रेल्वे पोलिसांनी लाठीचार्ज केला, काहींना उठाबशा सुद्धा काढायला लावल्या आणि याचे जे व्हिडिओ होते ते पूर्ण सोशल मीडियावर व्हायरल झालेले आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर दूधसागरचं जे काही चित्र आहे ते पाहायला मिळालं आणि त्यानंतर गोवा गव्हर्नमेंट असेल किंवा रेल्वे पोलीस असेल यांनी हा निर्णय घेतलाय आणि आता ही पूर्णपणे बंदी करण्यात आली आहे. त्याचा नियम मी तुम्हाला सांगते. पर्यटक आणि ट्रेकर्स जे काही असतील तर किंवा इतर व्यक्ती असतील त्यांनी दूधसागर धबधब्यावर त्यांना म्हणजे रेल्वेचा ब्रिज आहे किंवा दूधसागर रेल्वेचं स्टेशन आहे किंवा ट्रेननं जे लोक जातात, ट्रॅक करत जे लोक जातात, तर त्यांच्यासाठी पूर्णपणे बंदी करण्यात आलेली आहे. पोलीस असतील किंवा रेल्वे पोलीस असतील किंवा सरकार जे आहे त्यांनी पूर्ण अधिकृत जे कर्मचारी आहेत त्यांना तिकडं नियुक्त केलेलं आहे. जे जे स्पॉट आहेत कॅसल रॉकला येण्यासाठी 4 ते 5 स्पॉट आहेत, तर त्या स्पॉटवरती हे पोलीस असणार आहेत. तर त्यामुळे प्रत्येकानं काळजी घ्या. जर दूधसागरवरती तुम्हाला जायचं असेल तर या सगळ्या गोष्टी नियमानुसार पहा. वन विभागाचं तिकीट तुम्हाला काढावं लागणार आणि ते पण पायथ्यापर्यंतच तुम्हाला जाता येणार, वरती तुम्हाला जाता येणार नाही. त्यामुळे ही गोष्ट प्रामुख्यानं तुम्ही लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला तिकीट आहे ते वन खात्याचं काढावं लागणार आहे, त्यानुसार तुम्ही जाऊ शकता. कुळे, कॅसल रॉक, सोनावळी आणि करंजोळ हे जे 4 स्पॉट आहेत, या 4ही स्पॉटला चेकपोस्ट असणार आहेत. तिकडे चेकिंग केलं जाणार आहे. पोलीस असणार आहेत, कर्मचारी असणार आहेत आणि आरपीएफचे कर्मचारी असणार आहेत. ते रोटेशन वाईज तिथं त्यांची ड्युटी असणार आहे आणि ते चेकअप तिथे करणार आहेत. तसं दुसरा एक मुद्दा पाहिला तर वरिष्ठ विभागीय अभियंता असतील किंवा पश्चिम रेल्वे असेल तर यांनी दूधसागर धबधब्यावर किंवा त्या रेल्वे पुलावरून पर्यटकांना जाण्यासाठी, जसं मी तुम्हाला मगाशी म्हणाले की रेल्वेमधून लोक जातात, जेव्हा ते स्पीड रेल्वेचं कमी होतं त्यावेळेला रेल्वेतून उड्या मारण्याचे बरेचसे प्रकार होतात आणि तिथून मग ट्रेक त्यांचा सुरू होतो. जवळपास 1-2 किलोमीटर आधी ही गोष्ट होते. तर यामुळं अनेक घटना किंवा दुर्घटना घडू शकतात आणि त्या टाळाव्यात यासाठी हे जवान आहेत आरपीएफचे, ते तिथं तैनात असणार आहेत. त्यामुळे ही सुद्धा सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. सुरक्षेची खबरदारी म्हणून हे सगळं गव्हर्नमेंट करत आहे. आणि कसं असतं की वर्षा पर्यटनाच्या निमित्तानं आपण बाहेर फिरत असतो, तिथले नियम आणि तिथल्या गोष्टी आधी आपण समजून घ्यायला हव्यात. गोव्यामध्ये पहिल्यांदा सगळे जे धबधबे आहेत ते पूर्णपणे बंद करण्यात येणार किंवा येतील किंवा येत आहेत, या पद्धतीच्या बातम्या सर्व माध्यमातून आपण दिल्या होत्या. पण पर्यटकांनी काही पर्यटकांपर्यंत त्या पोहोचल्या, काहींपर्यंत त्या पोहोचल्या नाहीत. मागच्या 16 जुलैची गोष्ट म्हणजे की बेळगावमध्ये फक्त अनाउन्समेंट झाली होती. त्यानंतर गोवा पोलिसांनी काही अनाउन्समेंट केली नाही किंवा रेल्वे पोलिसांनी कोणत्याही पद्धतीची सूचना त्या पर्यटकांना दिली नाही. त्यामुळं ही घटना घडली असं सांगितलं जात आहे आणि त्यामुळं सगळी हे काही चित्र होतं हे मागच्या आठवड्यापासून पाहायला मिळत आहे. आता कालची बातमी अशी होती की काल आपण म्हणजे बातमी अशी केली होती की कदाचित दूधसागर धबधबा हा पर्यटकांना पाहण्यासाठी किंवा बघण्यासाठी किंवा तिथला ट्रेक करण्यासाठी, ते सगळं नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी कदाचित खुला होऊ शकतो आणि त्यासाठीची पाहणी आहे ती काल करण्यात आली. काल जिल्हाधिकारी तिकडे पोहोचले होते आणि त्यांनी पाहणी केली की खरोखर पर्यटकांना, ट्रेकर्सना इथं जाता येईल का आणि या वर्षा पर्यटनाचा आनंद लुटता येईल का, दूधसागरला पाहता येईल का. तर कालच्या सगळ्या तिथल्या स्थितीनुसार आज आदेश जारी करण्यात आला आणि त्यानुसार हे नियम सगळे लावण्यात आलेले आहेत. प्रत्येक जे 4 स्पॉट आहेत जे दूधसागरला जाणार आहेत तर त्या ठिकाणी पूर्णपणे कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. त्यामुळे सीसीटीव्हीच्या माध्यमातून तुमच्यावर पूर्णपणे लक्ष राहणार आहे.
काही असं सुद्धा होतं की गाईड्स असतात जे अनेक वर्षानुवर्ष तिथं काम करत आहेत आणि त्यांची सुद्धा रोजीरोटी जी आहे ती या सगळ्या गोष्टींवर चालते. तर बरेच ट्रेकर्सचे जे ग्रुप आहेत ते त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतात आणि काही पोलिसांच्या मदतीनं सुद्धा हे गाईड्स असतात ते या पर्यटकांना दूधसागरपर्यंत पोहोचवतात आणि यामुळे सुद्धा या दुर्घटना घडताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एक महत्वाची गोष्ट की गाईड्सना सुद्धा तुम्ही विचारात घेत असाल किंवा पर्सनली तुम्ही तुमचा ग्रुप घेऊन जात असाल किंवा पर्सनली जात असाल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला, हे सगळे नियम तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि या आदेशाचं जर उल्लंघन केलं तर कलम 188 आणि जे काही इतर कलम असतील तर ते लागू केले जाणार आहेत पोलिसांकडून. त्यामुळं ही सगळी गोष्ट आहे ती तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा की दूधसागर धबधबा जो आहे, जो वर्षा पर्यटनासाठी सगळ्यांचा एक अट्रॅक्शन पॉइंट असतो, आपण या वर्षी का असेना त्याला भेट देऊ असं प्रत्येक जण दरवर्षी आपली एक लिस्ट तयार करत असतं आणि त्यातला दूधसागर हा सगळ्यांच्या नजरेत असलेला धबधबा आहे आणि तो आता पूर्णपणे बंद करण्यात आलाय. काही दिवस पूर्णपणे बंद करण्यात येईल. कसं असतं की वर्षा पर्यटनामध्ये त्याला आपण बघितलं मागच्या आठवड्यात जो काही इन्सिडेंट्स घडला त्या इन्सिडेंट्समध्ये बरेचसे पर्यटक ट्रेकर्स जे होते ते संतापले होते कारण त्यांना पूर्ण इन्फॉर्मेशन मिळाली नव्हती. बरेच जण सुट्टी वगैरे अशा गोष्टी घेऊन ऍडजस्टमेंट करून तिथपर्यंत पोहोचले होते पण अर्ध्या वाटेतून त्यांना माघारी जावं लागलं. त्यामुळे त्यांनी दिलेली सूचना ही लक्षात घेऊन आता पूर्णपणे दूधसागरवरती बंदी करण्यात आलेली आहे तिकडे जाण्यासाठी. सो सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि दूधसागरच नाही, अशा अनेक धबधबे आहेत गोव्यामध्ये, जवळपास 14-15 धबधबे आहेत, त्यांच्यावरतीच जे छोटे छोटे आहेत आणि जिथं रिस्क नाही असेच जे धबधबे आहेत त्यांची लिस्ट आपल्याकडे आहे, ती तुम्ही बघू शकता आमच्या वेबसाईटवरती. त्याच धबधब्यांना तुम्ही भेटी देऊ शकता. अदरवाईज तुम्ही नेत्रावळी सारखे आणि दूधसागर सारखे जे मोठे मोठे धबधबे आहेत जिथं रिस्क आहे तर तिथं पोलिसांचा फौजफाटा जो असणार आहे तो तैनात असणार आहे. त्यामुळं जो कोणी हा व्हिडिओ पाहताय, जो कोणी हे लाईव्ह पाहताय तर त्यांना एक विनंती गोमंतकच्या माध्यमातून की अशा वेळी या सीझनमध्ये, प्रत्येक सीझनमध्ये आपण पर्यटन करत असतो पण वर्षा पर्यटन हा महत्वाचा विषय आहे. निसर्ग आपण वेगवेगळ्या दरवर्षी वेगवेगळ्या रूपात आपण पाहत असतो, त्याचं जी कलाकारी असते ती आपण पाहत असतो पण अशा वेळेला सगळे नियम आहेत ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. हुल्लडबाजपणा आणि जो काही मस्तीखोरपणा चाललेला असतो पर्यटक किंवा तरुण मुलांमध्ये, दारू पिऊन जाणं, अशा काही गोष्टी असतात तर त्या महत्वानं टाळल्या पाहिजेत तरच आपण अशा गोष्टींना म्हणजे टाळू शकतो. जर आपण नियमानुसार दूधसागरला गेलो असतो, त्यांचे नियम फॉलो करून गेलो असतो तर कदाचित आज दूधसागर बंद नसतं आणि सगळ्यांनाच त्या वर्षा पर्यटनाचा, त्या दूधसागरचा नयनरम्य जे काही दृश्य असतं ना ते पाहायला मिळालं असतं. गोमंतकसाठी संघवी राजवर्धन, पणजी, गोवा.